नाशिकमधील मालेगाव शहर पुन्हा एकदा हादरलेलं आहे। एका नराधम तरुणानं 7 वर्ष मुलीवर लैंगिक अत्याचार केलेला आहे। ही मुलगी लहान मुलांसोबत खेळत असताना नराधमानं तिच्यावर लैंगिक अत्याचार केला। या घटनेची माहिती समजताच स्थानिकांनी तरुणाला पकडून पोलिसांच्या स्वाधीन केलेले आहे। गेल्या 2 दिवसांपूर्वी ही सदर संशयित नराधम आरोपीने एका लहान मुलावर असंच गैरकृत्य केलेलं होतं। त्यामुळे या नराधमावर कडक कारवाई करावी अशी मागणी करण्यात आली आहे। 2-3 जण आहे जी गँग आहे तिथली 2-3 जणांची पोरं येते। परवा 2 दिवसापूर्वी या भाऊच्या पुतण्यासोबत झालं आणि आज माझ्या मुलीसोबत झालेले। मुलीला उचललं तर ते गल्लीतले जे पोरं होते आपले त्यांनी धरलं त्याला विचारलं तर तो म्हणतो की ज्या जिसको बुलाने का उसको बुला, मग कॉल करके बुलाता पोरं। इतक्यात त्या पोरांनी त्याला मारलं तर आम्ही मारत नाही पोलीस स्टेशनला आणलेलं।